होता। माझ्या लांबच्या नात्यातला एक मुलगा, त्याचीच ही एक भयानक गोष्ट। विजय, सगळेजण त्याला विजया नावानेच ओळखत। तो फार लहान, साधारण दुसरीत होता। सुट्टीनिमित्त तो त्याच्या आत्तेकडे गेला होता। आत्तेच्या घराशेजारून एक लहान नदी जात होती। त्याला तिथे खेळताना अचानक एक जाडजूड अंगठी मिळाली। ती पूर्ण तांब्याची बनवलेली होती। त्यावर जुन्या काळातील काही सांकेतिक चिन्हे काढली होती। त्याने ती लगेच उचलली आणि तो ती सगळ्या बोटांत घालून पाहू लागला, पण ती त्याच्या कोणत्याच बोटात जाईना। शेवटी आत्तेच्या मुलाकडून त्याने त्यावर एक दोरा गुंडाळून घेतला। मग त्याने ती स्वतःच्या उजव्या हाताच्या अंगठ्यात घातली आणि भावंडांसोबत खेळू लागला। तिथे काही दिवस त्याने धमाल केली, पण त्याच्या वागण्यात वेगळं असं कोणालाच काही जाणवलं नाही। सुट्टी संपताच तो आत्तेसोबत घरी यायला निघाला आणि त्याच्या वागण्यात घरच्यांना काहीसा बदल जाणवू लागला। घरी आल्यावर त्याच्या आईने विचारले, काय रे, कसं वाटलं आत्तेकडे आणि तुझा प्रवास कसा झाला? आत्तेकडे तर खूप धमाल केली मी, पण आता प्रवासात बसमधून येत असताना मला अचानक झोप लागली। तेव्हा मला असं वाटत होतं जणू मी बसमधून नाही, एखाद्या तिरडीतूनच प्रवास करत आहे। बसमधले प्रवासी मला खांदा देत आहेत। हे ऐकताच त्याच्या आईचं तोंड खुलच राहिलं। एखाद्या दुसरीच्या मुलाच्या तोंडून हे सगळं ऐकणं म्हणजे तिला धक्काच बसला। लगेच ती धावत किचनमध्ये गेली। मीठ मोहरी घेऊन तिने त्याच्यावरून नजर काढली। ती रात्र अशीच शांततेत गेली। दुसऱ्या दिवशी तो आजोबांसोबत गावच्या आठवडी बाजारात गेला। तिथून परत घरी येत असताना त्यांना तिथे एक गावचं स्मशान लागलं। तो रस्त्यातच थांबला। आजोबा त्याला म्हणू लागले, काय रे, इथे असा का थांबलास? इथे असं थांबू नये। स्मशानातून नुकत्याच जळालेल्या चितेचा आकाशात धूर दिसत होता। तो त्या धुराकडे बोट करत म्हणाला, आजोबा, तुम्ही मेला तर तुम्हालाही इथेच आणून जाणार का? हे ऐकताच आजोबांना धक्काच बसला। पण लहान मुलं, त्यांच्या मनात कधी कोणते प्रश्न येतील काहीच सांगता येत नाही, म्हणून त्यांनीही याकडे जास्त लक्ष दिलं नाही। तोही दिवस गेला, सुट्ट्या संपल्या आणि शाळा सुरू झाल्या। विजयाला शाळेत पोहोचवायचं आणि आणायचं काम हे त्याच्या आजोबांचंच होतं। पण कालपासून अचानकच त्यांना ताप येऊ लागला होता। कदाचित त्यांचा नातू स्मशानाजवळ जे काही त्यांना बोलला होता त्याचा त्यांनी धसका घेतला असावा। त्यामुळे दुसऱ्या दिवशी तो एकटाच शाळेत गेला। पण तिथेही त्याचं विचित्र वागणं तसंच चालू राहिलं। वर्ग चालू असताना त्याने उभं राहून बाईंना प्रश्न केला, बाई, आपण देवाघरी गेल्यावर मग आपलं काय होतं? शिकवणाऱ्या बाईही विचारात पडल्या। त्यांनी या विषयाला बगल दिली, पण तो मुलगा त्याच्या प्रश्नावर ठाम होता। मग बाईनेच सर्व मुलांना गमतीने हा प्रश्न विचारला, सांगा मुलांनो, देवाघरी गेल्यावर काय होत असेल? तशी सगळी मुलं आपल्या बालबुद्धीने उत्तरं देऊ लागली। काही वेळातच शाळा सुटली। आजोबा आजारी असल्याने आज काही ते त्याला घ्यायला शाळेत येणार नव्हते। त्यामुळे तो मुलगा रस्त्याने एकटाच घरी येत होता। अचानकच पाठून एक ट्रक आला। चालकाचा ट्रकवरील ताबा सुटला आणि तो त्या मुलाला रस्त्यातच उडवून पुढे गेला। त्या मुलाचा जागीच मृत्यू झाला। त्या मुलाला त्याचा आणि त्याच्या आजोबांचा मृत्यू हा आधीच दिसला होता। आजोबा आजारी पडल्याने घरी राहिले, नाहीतर त्या दिवशी त्यांचाही जीव जाणार होता। त्या मुलाच्या अंतिम संस्काराच्या दिवशी त्याच्या वडिलांना त्यांच्या मुलाच्या अंगठ्यात एक अंगठी दिसली। त्यांनी ती नंतर एका नदीत विसर्जित केली। त्या अंगठीचं रहस्य काय होतं, ती कोणाची होती, हे मात्र एक कोडच बनून राहिलं। पण हो, नदी किनारी तुम्हाला कधी अशी अंगठी सापडलीच तर ती स्वतःच्या बोटात घालण्याआधी त्या मुलाची गोष्ट जरूर एकदा आठवा। तुम्ही सुद्धा तुमच्या गोष्टी बागुलबुवाला मेल किंवा मेसेज करू शकता। बागुलबुवा चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी इथे क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला भूतांचे प्रकार, गोष्टी, सिनेमे यांबद्दलचे नियमित अपडेट मिळत राहतील। इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा। व्हिडिओ लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका। धन्यवाद।